नमस्कार मित्रांनो, भारतात लॉकडाऊन जाहीर झाल्यानंतर भारतातील विविध शहरं या कालावधीत कशी दिसत होती ह्याचा आपण अनुभव घेत आहात. तुम्हाला अजून काही शहरे पाहायची असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही ती दाखवण्याचा प्रयत्न करू. आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हे नोटिफिकेशन तुम्हाला पुढच्या आमच्या व्हिडिओचे मिळत जातील. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील पंढरपूर शहर पाहायला. चला मग पंढरपूर शहर फिरून पाहू. आता आपण आहोत चंद्रभागेच्या तीरावरती. पंढरपूर म्हटलं की विठू माऊली महाराष्ट्राचं आराध्य दैवत, याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि हे चित्रीकरण करते तेव्हा आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना म्हटला एकादशी जवळ आली की हा सगळा परिसर वारकरी, भक्त, दिंड्या, पालख्या यांनी गजबजून जातो. पण आता तुम्ही पाहत असाल एवढा शुकशुकाट इथे पसरलेला आहे. रस्त्यावर दुकानं, कोणी व्यक्ती दिसत नाही, दुकानंही बंद आहेत. असं दृश्य पाहायला मिळणं हे कठीणच. सर्व भक्त, वारकरी मंडळी विठू माऊलीकडे ह्या करोना व्हायरस दूर निघून जावा, ह्याची बॅदच निघून जावी म्हणूनच कारणं घालत असतील. हे समोर दिसतंय मंदिराचा प्रवेशद्वार. एव्हा ना इतर दिवशी कधी आल्यावरती कोणी व्यक्ती ह्या मार्गावर नाही, मंदिरासमोर दर्शनासाठी कोणी व्यक्ती उभी नाही असं दिसणं दुरापास्त असतं. पण या कोविड आणि लॉकडाऊनमुळे हे दृश्य आपल्याला दुर्दैवाने अनुभवायला लागत आहे. मंदिराचा कळस आपल्याला दिसत आहे. आता आपण पाहतो नामदेव पायरी.